आज मी ना आल्याच्या वड्या करणार आहे। तर हे आलं मी पाव किलो आलं घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून ना वरची साल मी काढून टाकले बघा। हे सगळं स्वच्छ केलं आहे आणि सगळं कोरडं केलं आहे पूर्ण। आणि हे पाव किलो आलं घेतलं आहे ना, तर ही बघा 400 ग्रॅम साखर घेतली आहे, कारण आलं हे तिखट असतं, पण जेवढं आलं तिखट असतं तेवढं ते गुणकारी असतं। या थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरातली उष्णता टिकून राहण्यासाठी, जे उष्णताचं प्रमाण टिकून राहायला पाहिजे त्यासाठी आपण आलं खाल्लं पाहिजे। त्याशिवाय आलं हे फार औषधी आहे। म्हणजे आपली भूक मंदावली असेल तर भूक आपल्याला लागते, त्याशिवाय पित्त झालं असेल तर पित्तनाशकसुद्धा आहे। त्यामुळे आल्याच्या वड्या करून ठेवल्या तर आपण समजा दिवसातनं एक रात्री झोपते आपण खाल्ली ना, तर आपल्याला पोटाचे सुद्धा काय आजार असेल तर ते सुद्धा कमी होतात। आणि तुम्हाला सांगितलं की पित्तनाशक असल्यामुळे काय करायचं, हे समजा हे किसून आपल्या डोक्यावर घातलं ना टाळूवर, तर आपलं पित्त कमी होतं, समजलं ना। तर ह्या मी वड्या मी आता करणार आहे आणि त्या आपल्याला म्हणजे गुणकारी अशा वड्या आहेत। आपण बाजारात विकत घेतो त्याच्या घरात केलेल्या आपण किती स्वच्छ हे करून घेतल्या बघा हे आलं। तर आता मी काय करणार, ह्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये त्याचं एकदम असं बारीक पेस्ट करणार आहे, पाणी न घालता। हां, मी तुम्हाला आता हे ह्याच्या आल्याचे असे बारीक बारीक तुकडे करून ना हे बघा या पद्धतीने मिक्सरमध्ये लावून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। तर हे बघा, हे पाव किलो आलं मी असं बारीक वाटून घेतलं आहे। शक्यतो ना कोवळं आलं बघायचं, म्हणजे ज्यात भरपूर असे तंतू असतात असं बघायचं नाही। हां, आता हे पाव किलो आलं, हे आलं खूप तिखट असतं म्हणून हे काय केलं आहे 400 ग्रॅम दुप्पट घेतात साखर, पण मी काही जास्त घेत नाही, लहान लहानच्या वड्या पडायच्या, कारण हे जास्त उष्ण असल्यामुळे जास्त मोठा तुकडा पण नाही खायचा। पण हे आलं आहे की ना खूप एकदम तिखट असतं, ते आपण 4 घातलो की त्याचा वेगळा सुवास येतो। शिवाय आपण जेवणामध्ये सुद्धा बघा आलं लसूण वापरतो, आलं आणि लसूणबरोबर ते वापरतात, कारण हे पाचक आहे म्हणून। त्याशिवाय ह्या आलं आहे ना, समजा एखादा आपल्याला मुका मार लागला असेल तर आपण त्याच्यावर समजा आलं लावलं बांधलं ना असं किसून, तर आपली दुख लगेच बरी होते। तर हे बघा, आता वड्या करण्यासाठी मी ते ही कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते। आता तूप वितळलं त्याच्यामध्ये हे आलं घालणार आहे आणि जरा परतून घेणार आहे, म्हणजे याच्यात जर पाण्याचा लवलेश असेल तो जाण्यासाठी। आणि नंतर लगेच साखर, म्हणजे जसं आपण नारळाच्या वड्या कशा करतो खोबऱ्याच्या, त्याच पद्धतीने हे करायचं आहे। हे बघा, फक्त बाकी याच्यामध्ये काही घालायचं नाही, साखर, आलं आणि थोडीशी चवीपुरती आपण काय याच्यामध्ये वेलची घालणार आहोत। तर हे बघा, हे गॅस कमी करून मी काय करते, जरा परतून घेते। हे खाली लागतंय ना, ते सुद्धा आपण असं काढायचं आहे, त्याच्यासाठी खरं तूप घालायचं असतं खाली लागून दे म्हणून। आता ह्याच्यामध्ये आपण साखर घातली ना की वितळेल, हे सगळं निघून येईल चिकटलं आहे ते, कारण ह्याच्यामध्ये आल्यामध्ये राप असतो। तुम्ही कधी पण बघा आलं जर आपण किसून ठेवलं ना आणि त्याचा रस काढला तर रसाच्या खाली मागे पांढऱ्या रंगाचा चिक राहतो खाली। हे बघा, जरा मी हे 2 मिनटं परतून घेते। हे पाण्याचा लवलेश असेल तर पाणी काही घातलं नाही, पण धुवून पण स्वच्छ केलं होतं, ते कोरडं एकदम आलं हल्लं होतं। तर त्याच्यामध्ये मी ही साखर घालते, कारण आलं हे खूप तिखट आहे ना। ते साखर घालून आपण तिचा आता पातळ पाक होईल आणि ते परत घट्ट होईपर्यंत आपण काय करायचं, हळूहळू ढवळतच राहायचं, थांबायचं नाही, कारण खाली साखर चिकटेल ना कढईला म्हणून। गॅस कमी ठेवून आपण नारळाच्या वड्या करताना जसं साखर विरघळते आणि पातळ होते ना, त्याच पद्धतीने आता हे मिश्रण हे बघा हळूहळू पातळ व्हायला लागले। परत ते आपण घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आणि घट्ट झालं की आपण एका ताटामध्ये थापायचं आहे। त्या ताटाला पण मी काय करणार आहे, जसं तूप लावून घेणार आहे ताटाला, म्हणजे वड्या पडायला बऱ्या पडतील म्हणून। हे सगळं असं मिश्रण ढवळत राहायचं आणि शेवटी मग याच्यामध्ये आपण थोडंसं वेलची घालायची, बाकी काही नाही। साखर आणि आलं पटकन आपल्या घरच्या घरी मुलांना, म्हणजे आता ह्या दिवसामध्ये जरा थंडीच्या दिवसामध्ये पोटाचे वगैरे त्रास होतात ना, ते होणार नाही। बघा, पूर्ण साखर विरघळली आहे। आता हे असं मी हळूहळू ढवळत राहते, जरा घट्ट व्हायला आलं की नंतर तुम्हाला दाखवते। हे बघा, आता मी 10 मिनटं ढवळत राहिली आहे, कढईने असं म्हणजे हे होतं आहे, मी काय ते चिकटायला लागलं असं, साखर अशी जमा झाली कढईने। अजून ह्याचा गोळा व्हायला पाहिजे, मी एकत्र असं गोळाच आपल्याला दिसला पाहिजे, त्यामुळे मी आणखीन असं ढवळत राहणार आहे। हे बघा,
तुम्ही बघताय ना कडेला कसं होतंय ते, म्हणजे तिथे साखर सुकल्यासारखी वाटते, पण हे अजून चांगलं घट्ट व्हायला पाहिजे ना, तर त्यासाठी मी हे ढवळत राहणार आहे. आता ह्याचा कलर बघा, हे गावठी आलं आहे, समजलं, म्हणजे बाजारात मिळतं त्यातलं नाही हे, त्यामुळे याचा कलर थोडासा चॉकलेटी वाटतो आहे. ते खूप चांगलं गावठी असं काय हे नसतं, म्हणजे खतबीत घातलेलं नसतं, त्यामुळे हे चांगलं आहे बघा. तर अगदी कडेने बघा थोडंसं साखर आपल्याला हे घट्ट झालेलं वाटते असं, ते चांगलं मी अजून 10 मिनटं ढवळून घेते. हे बघा कडेने कशी साखर बघा गोळा व्हायला लागली आहे. आता आपलं झालेलं आहे. मी त्याच्यामध्ये थोडीशी ना वेलची घालते, त्याने जरा चांगली चव येते ना म्हणून थोडीशीच घातली, जास्त नाही घातली बघा, अर्धा चमचा. ते चांगलं ढवळून घेऊया. आणि ते मी ताटाला ना तूप लावून ठेवलं आहे. गॅस बंद करते मी आता. हे बघा ह्या ताटाला तूप लावून ठेवलं आहे. पातळ अगदी करायचं आहे, कारण आपल्याला त्याच्या वड्या आहेत ना तर एकदम पातळ करायला पाहिजे, कारण हे ना खूप तिखट असतं. छोटासा तुकडा लहान मुलांना सुद्धा यायला हरकत नाही. आणि हे चांगलं असं पुसून घ्यायचं. आता आपण हे थोडं 15 मिनटं तरी थंड करून घेऊया आणि नंतर ह्याच्या वड्या पाडूया. हे बघा त्याच्या पण ना वड्या पाडून घेऊया. हे बघा झाले घट्ट. नंतर त्याच्या वड्या येणार नाहीत म्हणून एकदम बघा मी छोट्या वड्या पाडते, की आपण छोटी वडी पाडली की आपल्याला खायला पण बरं, विथ वेस्ट पण जाणार नाही. फक्त 5 मिनटं झाली आहेत. ते असं हे करून कापून ना थंड करत ठेवायचं. नंतर त्याच्या वड्या काढल्या की तुम्हाला दाखवते. हे बघा चांगले सुकलेत आणि आपण जशा कट केल्या होत्या ना त्याप्रमाणे. बघा नाही बघा मी छोट्या छोट्याच वड्या केल्या, कारण फुकट जायला नको म्हणून. अजून गरम आहे बघा, अजून थंड होते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे काढलं आहे बघा. जसे आपल्याला बाजारात मिळतात ना त्या साईजचे झाले आहेत बघा. ही छोटी अशी वडी पाडली की द्यायला पण बरी ना छोटीशी. तर आता हे मी सगळ्या वड्या काढून घेते बघा. तर मंडळी आईने दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा बहुऔषधी अशा आल्याच्या वड्या म्हणजेच आलेपाक नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.